हे बघा गावातले पोर आवळे काढतात. कोणा कितके आवले रे सकाळ? बाप रे मस्त पैकी सांज झाली गावात आणि आवळे पडतात बघा. हा सांग रे तुझं नाव सांग. संचित. आणि मोठं नाव काय होता? शिक्षक. वा तुझं नाव सांग रे. आयुष. आणि मोठं नाव? रायडर. रायडर म्हणजे गाडी टू व्हीलर. वा अरे तुझं सांग रे. यश. यश. आणि काय होतं मोठं नाव? रायडर. रायडर म्हणजे टू व्हीलर. हा ड्यूक तुझं सांग रे नाव. आणि मोठं नाव काय होतं? क्रिकेटर. वा गुड. तुझं सांग रे नाव सांग. विनायक. आणि मोठं नाव काय होतं? IPL. IPL ला क्रिकेटर. तुमचं सांगा ना. ही बघ नंदी कशी ती. वा मस्त पैकी आवळे पडतात. चला हे पाडा पाडा बघूया कसे पडतात ते. पडलो येते पडलो. ए मी सांगलो माका दी. तुझं नाव मोठं नाव काय होता? डॉक्टर. अरे वा भारी. तुझं सांग बाय मोठं नाव काय होतं? वा वा बघा आपल्या भारताचं नवीन भविष्य. बरं हा अभ्यास करा बरोबर. आणि आवळे आता बस झाले पाडलं तितके. चला